पापलेट फ्राय म्हणजे आपण तंदुरी पापलेट फ्राय कसं करायचं ते बघणार आहोत. तर त्याच्यासाठी इथे मी हे 4 पापलेट घेतलेले आहेत. ते मी असे कट करून घेतले, धुवून स्वच्छ करून. अशा 2 प्रकारे आपण करणार आहोत. त्याच्यानंतर मसाला रेडी करायचा आहे. मसाल्यासाठी मी आलं लसूणची पेस्ट, हळद, मीठ, लाल मिरची पावडर, तंदुरी मसाला घेतलेला आहे, कोणताही घेऊ शकता तुम्ही. त्याच्यानंतर मी 1 चमचा दही घेतले आणि लिंबू. तर आता आपण आधी त्याचा मसाला रेडी करून घेऊया. आलं लसूणची पेस्ट घ्यायची आहे, हळद, त्याच्यानंतर लाल तिखट, तंदुरी मसाला, दही घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडंसं लिंबू पिळायचं आहे चवीपुरता. आणि आता हे मिक्स केल्यानंतर आपण आता ते पापलेटला लावून घ्यायचं चांगलं. पापलेटला आता मी आधी लाल तिखट सुद्धा लावून घेणार आहे, लाल तिखट आणि मीठ, कारण की पापलेटला तशी गोड्या पाण्यातला मासा असल्यामुळे स्वतःची चव नसते, त्याच्यामुळे मीठ थोडं जास्तच लावायचं आहे. चोळून घ्यायचं पूर्ण. आत बाहेर असं पूर्ण त्याला लावून घ्यायचं. मसाला रेडी केलेला आहे, तो मसाला सुद्धा आता मी लावून घेणार आहे. त्याच्या पोटात भरायचा आहे मसाला. आणि आपण हे जे कट करून घेतले त्या चिरांमध्ये सुद्धा पूर्ण मसाला गेला पाहिजे, आतून बाहेरून पूर्ण लावायचा. असा आतपर्यंत गेला पाहिजे. पोटात भरायचा त्याचा मसाला. फिश फ्रायला जर मसाला चांगला लागला तर तो फ्राय केल्यानंतर खूप छान अशी चव येते. त्याच्यानंतर आता आपण इथे पॅन गरम करत ठेवलेला आहे. तर पॅनमध्ये तंदुरीचा पॅन घेतलेला आहे मी, तो तुम्ही साधा पॅन घेतला तरी सुद्धा चालेल. त्याच्यामध्ये आता मी तेल टाकून ठेवणार आहे. आधी तेल असं टाकून घ्यायचं म्हणजे ते सगळीकडे जातं. तर पॅन गरम करत ठेवलेला मी. तर आता एकदम जास्त उकळवायचं नाहीये तेल. तर आपण हा जो मॅरिनेट केलेला मासा आहे तो गरम तेलात टाकायचा आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही तांदळाचं किंवा गव्हाचं पीठ सुद्धा लावून घेऊ शकता. आता आपण मासा हलवून घ्यायचा. नॉनस्टिक असल्यामुळे चिटकत नाही खाली. शक्यतो नॉनस्टिक तव्याचाच उपयोग करा किंवा बिडाचे तवे असतात ते सुद्धा खूप छान असतात फ्राय करायला, आपण ते सुद्धा वापरू शकतो. आता मी मासा टर्न करून घेणार आहे. तंदुरी मसाला लावल्यामुळे छान अशी चव येते त्या फिशला. पूर्ण मासा परतून घ्यायचा. गॅस कमी करून मासा पूर्ण फ्राय करून घ्यायचा आपल्या. आता आपण परतून घेऊया. परतत राहायचं सारखं सारखं. आत बाहेर पूर्ण मासा शिजला पाहिजे तो. आपण हे तंदुरी पापलेट करतोय त्याच्यामुळे आपण त्याला पीठ लावलेलं नाहीये. तुम्हाला जर साधं फिश फ्राय करायचं असेल तर तुम्ही तांदळाचं पीठ किंवा गव्हाचं पिठामध्ये घोळवून मासे छान फ्राय करू शकता, छान लागतात. टर्न करून घेऊया पुन्हा एकदा.
आता आपला तंदुरी पापलेट तयार आहे. मी आता या प्लेटमध्ये काढून घेते. अशा प्रकारे आता आपला पापलेट तंदूर तयार आहे खाण्यासाठी. तर तुम्ही ही रेसिपी वेळात वेळ काढून बघितल्याबद्दल धन्यवाद. ही रेसिपी घरी नक्की ट्राय करा आणि तुमच्या कमेंट्स असतील तर त्या कमेंट्स बॉक्समध्ये लिहा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. थँक्यू.